मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये। तर आज आलेलो आहे मी गावाला, ठाण्यावरून आजच आलेलो आहे आणि आमच्याच जवळ असलेला एक काळमांडवी धबधबा आहे, तो बघण्यासाठी आज मी चाललेलो आहे। आणि आमच्या इथून खूपच जवळ आहे, तो म्हणजे 10-12 किलोमीटरच्या अंतरावर असेल। एवढ्या जवळ असून देखील मी एकदाही तिथे गेलेलो नव्हतो। सो आज तेच बघण्यासाठी मी चाललेलो आहे आणि माझ्यासोबत माझे 2 भाऊ आहेत, त्यांच्याबरोबरच मी चाललेलो आहे काळमांडवी धबधबा बघण्यासाठी। सो चला आजच्या आपल्या व्लॉग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। मित्रांनो, 2 दिवसाच्या अवकाळी पावसानंतर आज वातावरण खरंच खूप भारी आहे आणि त्यासाठी मी आज चाललेलो आहे काळमांडवी धबधबा बघण्यासाठी। 2 दिवस पाऊस पडलाय, त्याच्यामुळे थोडं फार तिथं पाण्याचं प्रमाण पण जास्त असेल, त्यामुळे आजचा प्लॅन मी केलेला आहे आणि इथे थांबलेलो आहे थोडा वेळ, कारण की इथून जो व्ह्यूज दिसतो ना, खरंच खूप भारी आहे इकड खालच्या बाजूने। इथला व्ह्यू बघून झालेला आहे आणि आता आपण निघणार आहोत पुढे जाण्यासाठी। डायरेक्ट आता जाऊ आपण काळमांडवीला। मित्रांनो, आता आम्ही काळमांडवी गावाच्या गेटवर आहेत आणि मित्रांनो, तुम्हाला पण कधी यायचं असेल इथे काळमांडवीला तर हा आहे जव्हार झाप रोड। त्या रस्त्याने तुम्ही आलात की इथे तुम्हाला एक गेट भेटेल काळमांडवी गावात जाण्यासाठी। सो ह्याच गेटने तुम्ही पुढे जो रस्ता दिसतोय त्या मार्गाने पुढचा प्रवास करायचा आहे आणि पुढे गेल्यावर तुम्हाला बघायला भेटेलच काळमांडवी वॉटरफॉल। जर तुम्ही गावातल्या लोकांना विचाराल तर ते तुम्हाला सांगतीलच की कुठे आहे ते। मित्रांनो, ह्या कच्च्या रस्त्याने पुढे आल्यानंतर आपल्याला गाड्या इथेच ठेवाव्या लागतात, कारण की इथून पुढे जाण्यासाठी रस्ताच नाही आहे। माझ्या मागे बघू शकता, इथे रस्ता संपतोय पूर्ण आणि इथं गाडी लावल्यावर आता आपण जाणार आहोत खालच्या बाजूने, जिथे आपल्याला ते वॉटरफॉल बघायला भेटणार आहेत। सो चला आता आपण जाऊया डायरेक्ट तिथे खालीच। आणि आता आमचा पायी प्रवास चालू झालेला आहे। ही पायवाट आहे जी आपल्याला सरळ खाली घेऊन जाते, जिथे आपल्याला वॉटरफॉल बघायचे आहेत त्या ठिकाणी। सो चला आता आपण जाऊया।
इथे पोहोचले खाली काळमांडवी धबधब्यावर आणि आता बघू शकतात कशा प्रकारे वाहतात धबधबा. 2 दिवस पाऊस असल्यामुळे इथे आता पाण्याचं प्रमाण पण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तो चला आता तुम्हाला दाखवतो पूर्ण. जो आता मी बुट काढतोय आणि पाण्यामध्ये उतरावं लागणार आहे कारण की इथं पाणी खूपच वाहते. बुट काढलेले आहेत आणि आता मी पाण्यामध्ये चाललोय. तो आता मी खालच्या बाजूने आलेलो आहे आणि इथे 2 झऱ्यांचा संगम होतो. हा जो एक इकडनं वाहतोय आणि दुसरा हा इकडनं वाहतोय. त्यांचा दोघांचा संगम इकडे या मोठ्या कुंडामध्ये होतं. तो खूपच भारी आहेत आणि बघण्यासारखे मोठे मोठे छोटे छोटे असे सगळ्याच प्रकारचे आपल्याला धबधबे इथे बघायला भेटतात. तो खूपच भारी आहे. जो मित्रांनो तुम्ही पण कधी इकडे आलात तर कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका कारण की इथे खूप दुर्घटना झालेल्या आहेत. आत्ताच्याच गोष्टी आहेत. सो त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचं इकडे आल्यानंतर व्यसन किंवा पर्यावरणाचं आपलं समतोल बिघडेल असं कोणतेही कृत्य करू नका जेणेकरून दुसऱ्यांना देखील हानी होईल त्याची. सो एवढंच सांगतो मी.
सो मित्रांनो, आता सगळं आमचं बघून झालेलं आहे आणि वेळ आलेली आहे घरी जाण्याची, कारण की खूप टाइम झालेला आहे अगोदरच आणि त्याच्यामुळे आम्हाला लवकरच निघावं लागतं. तुम्ही काळमांडवीच्या धबधब्याच्या किती पण वरती जाल, तुम्हाला असे छोटे मोठे धबधबे बघायला भेटतीलच. आणि मित्रांनो, एक विनंती आहे, कधी पण इथे आलात तर कोणत्याही व्यसन, दारू किंवा इतर गोष्टी कोणत्याही करू नका, कारण इथे खूपच दुर्घटना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे